त्याने खूप घोषणा केली याच्या आधी, त्यातले किती पाळलाय? शरद पवारांनी हा योग्य निर्णय घेतलेला आहे, योग्य वेळी घेतलेला आहे. सुप्रिया सुळेंबद्दल काय वाटतं? शरद पवारांची मुलगी आहे ती, शक्यता कमी वाटत. ओके, सुप्रिया सुळे. त्यांच्यानंतर मग वारसदार कोण असू शकतो? काही नाव आहेत आपल्याकडे? अजित पवार, सुप्रिया सुळे. सर्व लेटेस्ट अपडेट मिळवण्यासाठी आजच सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. शरद पवारांनंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदाची धुरा कोण सांभाळू शकतो? कुठला नेता सांभाळू शकतो? काय वाटतं तुम्हाला? काय शरद पवार शेवटपर्यंत तेच धुरा सांभाळणार. हे जे काय सगळं चालू आहे ना, हे सगळे परत राष्ट्रवादीवाले जे पळू राहिले ह्या बिळात त्या बिळात, ते पळू नये आणि परत त्यांच्या झेंड्याखाली राहावे. काय त्याच्यासाठी हे संबंध नाटक आहे. ओके, शरद पवारांनी जे अध्यक्षपदाच्या राजीनाम्याची घोषणा केली आहे याबद्दल तुम्ही काय सांगा? त्यांनी खूप घोषणा केली याच्या आधी, त्यातले किती पाळलाय? तुम्हाला विचारतो किती पाळलाय. शरद पवारांनी आपल्या राजीनाम्याची घोषणा केली अध्यक्षपदाच्या, कोण वाटतं तुम्हाला पुढचा वारसदार कोण असेल अध्यक्षपदासाठी? याच्यावरून असं वाटतं का अजित पवार होईन असं. काय वाटतं असं? आता ते बोलण्यावर, मी टीव्हीवर भाषण ऐकलं, ती शेवटी बोलली, सगळी बोलली, शेवटी ते बोलले, तर ती म्हणे बाकीचे शरद पवार देणारच आहे राजीनामा. काही दिवसांनीच का होईना, पण मग एवढे काय आलंय करता बाकीचे कार्यकर्ते. ओके, तर त्याच्यावर असं वाटत अजित पवारच इच्छुक आहे अध्यक्ष होण्यासाठी. त्याच्या खालू खालू मग हेच जयंत पाटील करते ना. सुप्रिया सुळेंबद्दल काय वाटतं? शरद पवारांची मुलगी आहे ती, शक्यता कमी वाटत. ओके, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी आपल्या अध्यक्षपदाच्या ते राजीनाम्याची घोषणा केलेली आहे. जर शरद पवार त्या अध्यक्षपदावरून पाय उतार झाले तर पुढे वारसदार कोण असेल पक्षाचा? काही नाव आहेत आपल्या समोर, अजित पवार, सुप्रिया सुळे, जयंत पाटील, प्रफुल्ल पटेल की छगन भुजबळ, कोण असू शकेल राष्ट्रवादीचा पुढचा अध्यक्ष? पुढचा अध्यक्ष अजित पवार असू शकतो आणि शरद पवारांनी हा योग्य निर्णय घेतलेला आहे, योग्य वेळी घेतलेला आहे. ओके, अजित पवारच काय वाटतात तुम्हाला अध्यक्षपदी? यंग आहे, डॅशिंग आहेत, अनुभवी आहेत, उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी आपल्या अध्यक्षपदाच्या राजीनाम्याची घोषणा केली आहे. शरद पवारांनंतर राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदासाठी कोण वारसदार असू शकेल तुम्हाला काय वाटतं? अजित पवार असतील, सुप्रिया सुळे असतील, प्रफुल्ल पटेल, जयंत पाटील या आपल्या नाशिकचे छगन भुजबळ? यामध्ये शरद पवारांनंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हटलं तर अजित पवारच हे त्यांचे वारसदार असतील. कारण शरद पवारांनंतर तरुण पिढी राष्ट्रवादीला जोडून, तरुणांचं संघटन करून, तरुण आमदार गोळा करून राष्ट्रवादी भक्कम करण्याचं काम अजित पवारांनी केलेलं आहे. आणि आपण बघतो की राजकीय आखाड्यामध्ये काका पुतण्यांची लढाई, आपले पुतण्या आणि मुलगा याच्यामध्ये लढाई होताना प्रत्येक पक्षात बघायला भेटले. त्या दृष्टीने शरद पवारांची जी व्यूह रचना असेल की भविष्यातला वारसदार हे अजित पवारांना, ते आजच डिक्लेअर करण्याच्या दृष्टीने ते शरद पवार अजित पवारांच्या ताब्यात राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदाची धुकल देण्याची शक्यता वाटते. कारण भविष्यात पुन्हा सुप्रिया आणि अजित पवार यांच्यातल्या याच्यातनं राष्ट्रवादीत गटतट पडू नये, या दृष्टीने शरद पवारांनी केलेलं हे पुढचं पाऊल असेल. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी आपल्या राजीनाम्याची घोषणा केलेली आहे अध्यक्षपदाच्या, तुम्हाला काय वाटतं कोण असेल त्यांचा वारसदार? छगन भुजबळ, रायता सुप्रिया सुळे, छान व्यक्ती. शरद पवारांनंतर राष्ट्रवादीचा वारसदार कोण असेल, कारण त्यांनी आता त्यांच्या राजीनाम्याच्या अध्यक्षपदाच्या राजीनाम्याची घोषणा केली आहे, तुम्हाला काय वाटतं? अजित पवार असतील, सुप्रिया सुळे असतील, प्रफुल्ल पटेल असतील की जयंत पाटील किंवा आपल्या नाशिकचे छगन भुजबळ असतील? दोघींपैकी सुप्रिया सुळेच आणि आपलं छगन भुजबळ या दोघांपैकी कोणीतरी, कारण यांचं कार्य चांगलं दिसतंय. शरद पवारांनी त्यांच्या राजीनाम्याची घोषणा केली आहे अध्यक्षपदाच्या, तर शरद पवारांनंतर राष्ट्रवादीचा वारसदार कोण असू शकतो तुम्हाला काय वाटतं? अजित पवार, सुप्रिया सुळे की प्रफुल्ल पटेल की जयंत पाटील? का बरं अजित पवार? शरद पवारांनंतर राष्ट्रवादीचा वारसदार कोण असेल? सुप्रिया सुळे, जयंत पाटील, प्रफुल्ल पटेल यांच्यापैकी कोण किंवा इतर नेता कोण वाटतो? सुप्रिया सुळे, त्याची मुलगी. शरद पवारांनी आपल्या अध्यक्षपदाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदाच्या राजीनाम्याची घोषणा केली आहे, तुम्हाला काय वाटतं त्यांच्यानंतर पक्षाचा उत्तराधिकारी कोण असेल? अजित पवार,
सुप्रिया सुळे, जयंत पाटील की प्रफुल्ल पटेल? अजितदादा पवार असण्याची शक्यता, अजितदादा पवार। तुम्हाला काय वाटतं कुठला नेता उत्तराधिकारी होऊ शकतो राष्ट्रवादी काँग्रेससाठी, अजितदादा पवार, सुप्रिया सुळे, जयंत पाटील की प्रफुल्ल पटेल? शरद पवारांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देण्याची घोषणा केली आहे, तुम्हाला काय वाटतं शरद पवारांनंतर कुठला नेता राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष होऊ शकतो? सुप्रिया सुळे, अजित पवार, जयंत पाटील की प्रफुल्ल पटेल? अजित पवार। अजित पवार का? शरद पवारांनी आपल्या अध्यक्षपदाच्या राजीनाम्याची घोषणा केली आहे, तर पुढचा वारसदार कोण असेल काय वाटतं? शरद पवारच होतील सध्या तरी, इतर नेते नाही होणार? अजित पवार, सुप्रिया सुळे, काय होईल ते? शरद पवारानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी कोण असू शकतं? सुप्रिया ताई सुळे हेच असतील। का? कारण का त्या इम्प्रेशन त्यांचं चांगलं पडलं, व्यक्तिमत्व चांगलं आहे आणि सगळ्यांच्या स्त्रियांच्या ते प्रश्न सुटतील असं वाटतं। सर, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी नुकतंच आपल्या अध्यक्षपदाच्या राजीनाम्याची घोषणा केलेली आहे, तर तुम्हाला काय वाटतं की शरद पवारांनंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी कोण वारसदार असू शकेल? सुप्रिया सुळे, अजित पवार, प्रफुल्ल पटेल, जयंत पाटील की आपल्या नाशिकचे छगन भुजबळ? मला वाटतं याच्यामध्ये ज्या सुप्रियाताई सुळे आहेत त्या खासदार पण आहेत आणि संसदीय लोकसभेमध्ये ते चांगल्या प्रकारे आवाज पण उठवतात, तर इथून पुढे ते राष्ट्रवादी धुरा सुप्रियाताई सुळे यांच्याकडे द्यावी असं मला। शरद पवारांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देण्याची घोषणा केली आहे, कोण काय वाटतं तुम्हाला पुढचा वारसदार कोण असू शकेल जो राष्ट्रवादीचा अध्यक्ष होईल? अजित पवार। आपल्याकडे अजून काही नावं आहेत, सुप्रिया सुळे आहेत, प्रफुल्ल पटेल, इतर नेत्यांपैकी कोण होऊ शकतं पक्षातील? आता राष्ट्रवादी काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत शरद पवार यांनी आपल्या पक्षाच्या अध्यक्षपदाच्या राजीनाम्याची घोषणा केली आहे, जर त्यांनी राजीनामा दिला तर पुढचा राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष किंवा पक्षाचा वारसदार कोण असेल तुम्हाला काय वाटतं? बघा, शरद पवार साहेबांनी पहिल्या मुद्द्याची गोष्ट राजीनामा तर नाही दिला पाहिजे, कारण की माझ्यासारख्या सर्वसामान्य नागरिकाला याचा लय मोठा दुःख होईल का साहेबांसारखे व्यक्ती राष्ट्रपती राष्ट्रवादीचा अध्यक्षपदाची जागा सुटली, पण जर त्यांना द्यावं असं वाटलं राजीनामा आणि त्यांनी त्यांचं पद सोडलं तर नक्कीच अजित पवार साहेब जे आहे ते हे पदभार सांभाळू शकता असं मला वाटतं। आणि हो, जसं शरद पवार साहेबांनी महाराष्ट्राची प्रगती केली त्याच्यासाठी हातभार लावला, तसंच अजितदादाही हेच त्यांचा हात ठेवून पुढची कामे नक्कीच करू शकतात। शरद पवार यांनी जर खरंच आपल्या पक्षाचा राजीनामा दिला, ते आपल्या निर्णयावर ठाम राहिले, तर त्यांच्या पक्षाचा उत्तराधिकारी वारसदार कोण असेल त्याबद्दल आपण जनतेकडनं जाणून घेतलं आणि ही होती जनतेच्या मनातील मतं की राष्ट्रवादी काँग्रेसचा पुढचा वारसदार कोण असावा। याबद्दल अधिक तुम्हाला काय वाटतं, कोण असेल पक्षाचा पुढचा वारसदार, कोण सांभाळेल राष्ट्रवादी काँग्रेसची धुरा, याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा, तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।